हाय फ्रेंड्स, वेलकम टू मालवण तडका। आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठाच्या लाडूची रेसिपी दाखवणार आहे आणि हे थंडीमध्ये खायला अगदी उत्तम असतात, म्हणजे आपल्याला त्याच्यामुळे भरपूर एनर्जी मिळते। चला आपण साहित्य बघूया। गव्हाचे पिठाचे लाडू बनवण्यासाठी आपण आता साहित्य पाहणार आहोत। मी हे 2 कप गव्हाचं पीठ घेतले। पीठ मी वेगळं दळून आणलं नाहीये लाडूसाठी, मी जे चपातीला वापरते घरामध्ये तेच घेतले। आणि हे अर्धा कप मी बेसन घेतले। मी हे मेजरमेंट कपने घेतले। आणि पिठी साखर आहे, ही 1.5 कप आहे। पिठी साखर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घ्यायची, तुम्हाला पाहिजे तशी। आणि 1 कप तूप घेतले। हे काजू आहे, बदाम आणि वेलची पावडर आहे। ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचे, मनुका किंवा अगदी तुम्ही डिंक घातला तरी पण चालेल। तर इथे मी गॅसवरती पॅन ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये मी चमचाभर तूप टाकले आणि त्याच्यामध्ये आता हे मी काजू आणि बदाम जे ड्रायफ्रूट घेतले ते मी भाजून घेणार आहे। ड्रायफ्रूट भाजून घेतले तर त्याची चव खूप छान लागते, त्याच्यामुळे हे मी चांगले लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे। हे ड्रायफ्रूट तुम्ही स्लो टू मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचे, नाहीतर हे लगेच करपतील आणि हे असे ढवळत राहायचे, म्हणजे प्रॉपर भाजले जातील चांगले। आपले बदाम काजू बदाम इथे चांगले रोस्ट झाले। काजू तुम्हाला दिसेल ते थोडे लालसर झाले। बदाम भाजताना शक्यतो सांभाळून भाजायचे, कारण की ते अंगावर उडतात। आता मी काढून घेणार आहे प्लेटमध्ये। मी ड्रायफ्रूट प्लेटमध्ये काढून घेतले। आता मी गारवाला ठेवणार आहे आणि नंतर मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे। आता पॅनमध्ये जे उरलेलं तूप आहे त्याच्यामध्ये मी अजून 1 चमचा तूप ॲड करणार आहे आणि आता त्याच्यामध्ये मी बेसन भाजून घेणार आहे। बेसन अगोदर भाजून घेणार आहे आणि नंतर त्याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ घेणार आहे भाजून, कारण बेसन आणि गव्हाचं पीठ या दोघांनाही वेगवेगळा वेळ लागतो भाजण्यासाठी। आणि गॅस शक्यतो स्लो ठेवायचा आहे आणि भाजून घ्यायचं आहे। हे बेसन आता मी भाजून घेणार आहे। मला हे थोडंसं ड्राय वाटते, मग मी अजून याच्यामध्ये तूप ॲड करणार आहे। तूप हळूहळू ॲड करायचं आहे, कारण नंतर आपण परत गव्हाचं पीठ ॲड करणार आहे भाजायला, म्हणून आत्ता थोडं जास्त घातलं तरी काही हरकत नाही। आणि असं स्लो टू मीडियम गॅसवरती चांगलं भाजून घ्यायचं अगदी लालसर होईपर्यंत। आता जवळजवळ 10 ते 12 मिनटं झालेत। मी हे बेसन असं थोडं लालसर झाले आणि छान असं खमंग भाजलेल्याचा वास पण येतोय। आता ह्याच्यामध्ये अजून मी तूप ॲड करून गव्हाचं पीठ पण घालून घेणार आहे, मी भाजून घेणार आहे। आता पॅनमध्ये मी उरलेलं थोडंसं तूप घातलं। मी सर्व तूप नाही घालणार, एकदम तूप नेहमी थोडं थोडं घालायचं आहे। आणि आता गव्हाचं पीठ घालून घेते याच्यामध्ये। आता पॅनमध्ये मी गव्हाचं पीठ पण घालून घेतले आणि मी छान असं भाजून घेणार आहे। जवळजवळ 4-5 मिनटं झालेत। हे पीठ अजून बऱ्यापैकी सुक्कं वाटतंय, मग मी अजून थोडंसं तूप ॲड करणार ह्याच्यामध्ये। मी बेसन अगोदर 10 ते 12 मिनटं भाजून घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये आता हे गव्हाचं पीठ ॲड करून भाजून घेणार आहे। एक बरंच सुकं वाटतंय, थोडं अजून तूप ॲड करायचं आहे। तूप एकदम ॲड नाही करायचं आहे, कारण की जर तूप जास्त झालं तर मग तुम्हाला पीठ ॲड करायला लागेल। त्याच्यापेक्षा तूप थोडं घालायचं आहे, म्हणजे प्रॉपर तुम्हाला जेव्हा वाटेल की एवढं ठीक आहे तोपर्यंत तुम्ही घालत राहायचं आहे। ह्याच्यामध्ये तुम्ही बेसन पीठ नाही ॲड केलं तरी पण चालेल, नुसत्या गव्हाच्या पिठाचे पण करू शकता, पण बेसन पिठाने एक वेगळा फ्लेवर होतो, तो खूप छान लागतो। आता जवळजवळ 15 मिनटं झालेत, हे मी भाजते। हे बघू शकता तुम्ही, हे सारखं ढवळत राहायचं आहे, नाही तर हे खालून करपेल। अजून 3-4 मिनटं मी भाजून घेणार आहे, स्लो गॅसवरतीच भाजायचं आहे। आता हे बघू शकता जवळजवळ 20 मिनटं मी छान भाजून घेतले। ह्याचा म्हणजे भाजलेलं समजण्यासाठी तुम्हाला लक्षात येईल की ह्याचा रंग थोडासा चेंज झाला आहे आणि ह्याचा खूप छान असा खरपूस वास पण येतो, भाजलेलासा सुगंध येतो। आता मी गॅस बंद करून थोडंसं गार व्हायला ठेवणार, पूर्ण गार व्हायला द्यायचं नाही आहे, थोडंसं कोमट राहायला पाहिजे। आता इथे ड्रायफ्रूट आपले गार झालेत, मी मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहे। तुम्ही जाडसर वाटू शकता किंवा
अगदी बारीक पण वाटू शकता, तुम्हाला जसे पाहिजे तसे. हे मिश्रण आता मी एका बाउलमध्ये काढून घेतले. हे आता पूर्ण गार नाही झाले, नॉर्मल असं कोमट झाले. याच्यामध्ये मी आता ही वेलची पावडर घालून घेते. जे ड्रायफ्रूट जे मी मिक्सरला वाटून घेतले ते घालून घेते आणि साखर पण मिक्स करणार आहे आणि सर्व मिक्स करून घेणार आहे असं छान. मिश्रण इथे लाडू वळण्यासाठी रेडी आहे. हे पूर्ण गार नाही झालेलं आहे, कोमटच आहे. ह्याच्यामध्ये मी साखर, ड्रायफ्रूट आणि वेलची पावडर हे सर्व ॲड करून घेतले आणि आता मी ह्याचे लाडू वळणार आहे. तुम्हाला जर वाटत असेल मिश्रण खूप जास्त ड्राय आहे तर तुम्ही थोडंसं तूप गरम करून ह्याच्यामध्ये ॲड करू शकता किंवा अगदी 2 मिनटं तुम्ही हे मायक्रोवेव्हला पण असंच बाउल लावू शकता, म्हणजे चांगले वळले जातील. बघू शकता लाडू असे प्रॉपर वळले जातात. त्या सर्व मिश्रणाचे मी लाडू वळून घेणार आहे. इथे माझे सर्व लाडू वळून झालेत. जवळजवळ 2.5 कप पिठाचे इथे एवढे प्लेटभर लाडू तयार झालेत माझे. तुम्ही इथे पिठी साखर वापरली होती, तुम्ही गूळ चिरून पण वापरू शकता आणि तुम्हाला पाहिजे ते ॲडिशनल ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता किंवा खारीक पावडर ॲड करू शकता, ते अजून हेल्दी बनवण्यासाठी. हे थंडीमध्ये खाण्यासाठी अगदी बेस्ट आहेत, मुलांना टिफिनला देण्यासाठी वगैरे. खूप छान रेसिपी आणि इझी पण आहे, नक्की करून बघा. ही लाडूची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की करून बघा, अगदी इझी आहे. आणि कमेंटमध्ये कळवा जर तुम्हाला रेसिपी चांगली वाटली आणि रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.